सावंतवाडी येथील नरेंद्र डोंगराच्या पायथ्याशी 25 कोटी रुपयांचे आधुनिक मत्स्यालय बीओटी तत्वावर उभारण्यात येणार आहे। त्यासाठी आवश्यक असलेली निविदा प्रक्रिया लवकरच करण्यात येणार आहे, अशी माहिती नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली। दरम्यान सावंतवाडी शहरातील समाज मंदिर परिसरात असलेल्या बहुउद्देशीय सभागृहात कॉर्पोरेशन ऑफ इंडिया संस्थेमार्फत मल्टीस्किल इन्स्टिट्यूट उभारण्यात येणार आहे। त्या माध्यमातून विविध कंपन्या या केंद्राची जोडल्या जाणार असून 3 वर्षात 1,500 युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे। त्यातील 70% युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत, असेही त्यांनी सांगितले। येथे आयोजित पालिकेच्या मासिक सभेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते। यावेळी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेवक आनंद नेवगी, ज्येष्ठ नगरसेविका अना रोजिन लोबो, सुरेंद्र बांदेकर, भारती मोरे, माधुरी वाडकर आदी उपस्थित होते। सावंतवाडी शहरातील जी नरेंद्र डोंगराच्या पायथ्यामध्ये जी आरक्षित जागा आहे त्या ठिकाणी ॲक्वेरियम आपण साकारतोय। ॲक्वेरियमसाठी जवळजवळ 25 कोटी रुपये खर्च येईल आणि या ॲक्वेरियममधून जवळजवळ 150 तरुणांना रोजगार उपलब्ध होईल। यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येण्याच्या दृष्टीने प्रयत्न आपण नगरदेश करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आपण यासाठी टेंडर मागवलं आहे। जे इच्छुक जे लोक असतील ह्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, या इच्छुक कंपन्या आहेत, त्या इच्छुक कंपन्यांमधून एक कंपनी चांगली कंपनी निवडली जाईल आणि बीओटी तत्वावरती आहे। ते जवळजवळ 17 कोटी रुपये त्यांची गुंतवणूक असेल आणि जमीन आपण त्या लोकांना आपण उपलब्ध नगरक्षेत्र करून देतील आणि या दृष्टीने शहरामध्ये मोठ्या दृष्टीने पर्यटक येतील। मत्स्यालय हे सगळ्यात ॲडव्हान्स मत्स्यालय असे असेल, जे मुंबईपेक्षाही सुंदर मत्स्यालय आपण सावंतवाडीमध्ये साकारतोय आणि ह्या मत्स्यालयाच्या माध्यमातून जे पाणी पावसामध्ये पाणी जे वाहून जातं आहे ते पाणी हार्वेस्टिंग करून, जे साठवणूक करून, त्याच्यावरती प्रक्रिया करून ते ॲक्वेरियमच्या मध्ये वापरलं जाईल। त्यामुळे पाण्याचा ताण किंवा पाण्याचा अधिभार हा आपल्या वॉटर सप्लायवरती राहणार नाही, असं एक सुंदर मत्स्यालय आपण साकारतोय। CII ह्या केंद्र शासनाच्या जी मल्टी स्किल इन्स्टिट्यूट ऑफ मॉडेल करिअर सेंटर हे सावंतवाडी शहरात आदरणीय केंद्रीय मंत्री प्रभू साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालं। त्याबद्दल प्रभू साहेबांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो। आपण गेले वर्षभर बघितल्यानंतर आम्ही काम करतो ते स्वच्छ ज्या रोजगार मिळावा, इथल्या तरुणांना सक्षम बनावं ह्यासाठी मी काम करतोय आणि त्या अनुषंगाने हे मिळालेलं मोठं यश आहे असं मी मानतोय। यामध्ये पुढच्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 1,500 तरुणांना प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यात सर्वच्या सर्व तरुणांना जवळजवळ 2,500 ज्या कंपन्या आहेत त्यामधून नोकऱ्या मिळतील। आणि दुसरं जे आपण या ठिकाणी काम करतोय ते करिअर काउन्सिलिंग आणि गायडन्स, यामध्ये जवळजवळ 25,000 उमेदवारांना प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यामधून 10,000 लोकांना नोकऱ्या उपलब्ध होतील। अशा पद्धतीचं हे केंद्र शासनाचं एक सेंटर मंजूर झालं आहे। त्याबद्दल मी प्रभू साहेबांना धन्यवाद देतो आणि इथल्या जिल्ह्यातील सर्व तरुणांनी ह्या सेंटरमध्ये आपल्याला प्रवेश मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा। बहुसंख्य तरुण यामध्ये समाविष्ट केले जातील आणि रोजगाराच्या संधी प्राप्त होतील।